Attention please. Welcome to the high quality sound check. Keep quiet and feel the trapper. Trapper test completed. Now feel the bass. Bass test completed. Now close your eyes and feel the vocal. यमुनेच्या त्या तीरावरती गोपी अशा जलक्रीडा करीती. यमुनेच्या त्या तीरावरती गोपी अशा जलक्रीडा करीती. अवचित येता कृष्ण कन्हैया, अवचित येता कृष्ण कन्हैया. झाली त्रेधा मनाला झाली कृष्ण सखाची गोता. मनाला झाली कृष्ण सखाची गोता. मनाला झाली कृष्ण सखाची गोता. चुम चुम पायी वाजे घुंगुर. धूम तक्का कतक्का धूम तक्का